कोबी मंचुरियनच्या दुकानात दिला. तर ती ग्रेव्ही असतात ती घराकडे ग्रेव्ही बनवण्यात खूप वेळ पण होतो त्यामुळे मग आम्ही हेच विकत घेतो दुकानात. तुझं नाव काय? कृष्णा. तर दादाचं नाव कृष्णा. आणि आता हेच बघा आता त्या दुकान पण ह्याच्या आता नवीन जे अरबी बेकरी झाली आहे स्वीट तर त्याच्या समोरच आहे दुकान. आणि याच्या आधी पण आम्ही मंचुरियन खाऊ गेलेला तर म्हटलं हेच ग्रेव्ही घेऊया. चटणी काय दुकानात भेटत. तर मित्रांनो आता आम्ही चाललो घरात. तर आता तुम्ही बघितलं असंच चटणी घेणं होता याची मंचुरियनची पण ती म्हटलं ह्या ग्रेव्ही भेटता काय भेटत. तर ग्रेव्ही आमका भेटली तर चटणी घेऊ नाही तर ग्रेव्ही आणि तेल पिशवी घेतला आणि 3 कोबी घेतला. तर चला लावा आता घरात आणि आता घराकडे जाऊन करणार मंचुरियन. तर मित्रांनो आता मी लाव घराकडे आणि आता वाजले 8 वाजले म्हणजे आमका योग वेळच झालो कारण गेला 7 वाजता. तर आता घराकडे गेलो आणि आता कोबी बी चिरू घेता येऊ बसले होत मंचुरियनची वाट बघतात. आणि आजीकडे काय करता बघूया. योग आजीकडे चाय वाजता काय घे चाय पिऊया. चला तर आता चाय पिऊया आधी आणि नंतर आपण कोबी चिरूक घेऊया. आज काय मंचुरियन बनवणार सुमित बनवणार मी तर नाही. काय सुमित बनवलं ना हा सुशील बनवणार एकामध्ये नावाच सांगतात. चला ते व्हिडिओ पुढच्या काळात तुमका कोण बनवता तो खाताना मी असतलोय. तर मित्रांनो बघायला मग जमीन केला होती.
म्हणजे एक नंबर झाली लय भारी आली आहे. आज एक पण विचारूया कशी आली गे? मस्त झाली आहे व्यवस्थित. पहिल्यांदा खाल्लं ना घरात केलेली? हा घरात केली पहिल्यांदा खाल्लं ना? हो पहिल्यांदाच केलेली पण व्यवस्थित झाली आहे मस्त. आणि आता काही ऑर्डर असेल तर सांगा येतो करू आणि खाऊ. चला तर मित्रांनो आजची व्हिडिओ आपण हळद थांबूया. मित्रांनो भजी एक नंबर झाली या आणि चुलीवरची पहिलीच मंचुरियन भजी खालाव. सुमितला पण विचारूया सुमित कशी झाली भजी? मस्त झाली एक नंबर. तर चला तर आता परत आपण पुढच्या धमाकेदार व्हिडिओत भेटाया आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि जरा चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा.